बदलापूरमधील चिमुकली अत्याचार प्रकरणात ज्या आरोपीचं एन्काउंटर झालं अक्षय शिंदे, त्याच्या नातेवाईक आता त्याच्या घराजवळ जमा झालेले आहेत. पाहायला गेलं तर आज त्याचा अंत्यसंस्कार होणार आहे आणि त्याची जो मृतदेह आज बदलापूरात आणला जाणार आहे. तर आपण पाहू शकतो हे जे नातेवाईक इथे जमा झालेले आहेत आणि हे आज त्याच्या अंत्यसंस्कारासाठी इथे आलेले आहेत. मात्र पाहायला गेलं तर हे अजूनही त्यांना अजूनपर्यंत काही माहीत नाही आहे. जे इथे जे नातेवाईक आले ते त्यांच्या गावावरनं आलेत, कोणी कुठनं आलेत, मावशी आज तुम्ही इथे आलेत काय? आम्ही गावावरचं नाही, आम्ही इथुरलंच आहे, कर्वे मंदिरच आहे. आम्ही इथं उर राहतो, इथुरलंच आहे. आम्हाला असं माहीत पडले येणार आहे माहीत म्हणून आम्ही आले. दुसरं आम्हाला दुसरं काहीच माहीत नाही, माहितीसाठी आलो. आज येणार आहे इथे? हां, येणार आहे म्हणून असे बोलत होते म्हणून आम्हाला आम्ही येऊन बसले इथे. पण माहीत काय आलेच नाही, आम्ही इथंच आहे. पाहायला गेलं तर मयत आज इथे येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण अजूनही कोणतं त्यांना काहीच कळत नाही आहे, कारण की त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे. त्यामुळे त्यांना अजूनही कळत नाही आहे की अक्षयचा मृतदेह कधी बदलापुरात येणार आहे. कॅमेरामन अभिलाष अजिजाने, साम टी व्ही, बदलापूर. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टी व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.